नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिली. मस्त असं टोमॅटोचा मालवणी पद्धतीचा सार केला होता. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फारच उकाडा वाढला आहे आणि त्यामध्ये किचनमध्ये एकसारखं उभा राहून आपल्याला काम जमत नाही. झटकेपट असा टोमॅटोचा मालवणी सार बनवला होता. बघून घ्या आणि तुम्हीही करू शकता. मस्त असं टोमॅटो मिक्सरला फिरवून घ्यायचे, थोडेसे उकळून घ्यायचे. गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून ठेवायचे. आपण आता त्याची फोडणी बघूया. जिरा मोहरी छान अशी तेलामध्ये तडतडली आहे. ठेचलेला लसूण, कढीपत्ता भरपूर असा घालायचा. लसूण थोडासा आपला तळल्यानंतर आपण त्यामध्ये सर्व मसाले घेऊया. हळद घेतली आहे, काश्मीरी लाल मसाला घेतला आहे, थोडासा मालवणी मसाला आणि धने जिऱ्याची पूड घेतली आहे. आता आपण मिक्सरला फिरवलेला टोमॅटो त्यामध्ये छान असा एकजीव करून घेऊया. मसाल्यामध्ये मीठ घातलं आहे आणि हवं तेवढं पाणी घालून मस्त असं सार तयार झालं आहे.